बाबू आहे ना घरातून पाणी आणतोय, पाणी असं साठवून ठेवावं लागतं. असं साठवून भरून ठेवायला लागतो पाणी. आणि आमचा कट्टा उंच आहे ना त्याच्यामुळे इथे कट्ट्यावर पाणी ठेवला जातो. सगळं पप्पूला काम लावते, पहिला आणून द्यायचं आणि नंतर मी झाडाला पाणी टाकते. हलकं नाही. कारण मी काय आणत नाही माहिती आहे का, कारण मी एकदा पडली आहे ना सुरुवातीला, त्यापासून मला लादीवर पाय टाकायला पण भीती वाटते. परत धोदही नको वाजायला. आता इथे बघा जेवढे माल मटेरियल आहे सर्व मी तुम्हाला डिटेल देतो, कारण कमेंटमध्ये विचारत होते मम्मी की किती काय केलं किती काय केलं. आता इथे तुम्हाला दिसतंय चिरे दिसतात, हे बघा इकडे चिरे. आता मम्मीच्या पाठी चिरे होते तेव्हा मी किती 200 चिरा मागवले होते. 5,000 रुपयाचे चिरा मागवले मी, 200 चिरा. असं केलं तुलाच आम्ही अजून छोटीची मोठी करणार आहे ही वाली, बरोबर ना? हा छोटी आहे ना, आम्ही मोठी आणणार आहे. हे माती आता अशी का ठेवली आम्ही लॉट मध्ये इकडे म्हणजे सेव्ह करून. आता हे जेव्हा झाड मोठे होतील, माडं मोठे होतील तेव्हा हे आहे ना, हे पूर्ण लेवल करून टाकणार, पूर्ण भरून टाकणार मातीने. आणि नंतर कसं माती थोडी थोडी देत नाही, ट्रकच घ्यायला लागतो विकत घ्यायला लागला तर. आणि आम्ही पुरी 10,000ची माती घेतली. एक ट्रक 5,000ला पडला, 2 ट्रक 10,000ला. 10,000ला घेतलेली. वाळू सिमेंट लागले ते वेगळी, त्याचा रेट वेगवेगळा असतो. आणि पुऱ्या आम्ही हे 7 माड, एक कलमाचं झाड आणि हे बाकी काय केलंय ना त्याचा आम्ही खर्च तुम्हाला शेवटला सांगू. किती झालं ते टोटल सांगू आम्ही, ते पण आम्ही सांगू, कॅल्क्युलेट करून सांगू. आता रुटीन आहे ना तुझं? हे रुटीन रोज संध्याकाळी. हा संध्याकाळचं. आता हे असं पाणी कधीपर्यंत टाकायचं, जोपर्यंत आपली पायपिंग होत नाही बरोबर, तोपर्यंत आपल्याला असं स्वतः पाणी टाकायचं आहे झाडांना. मग माणसं म्हणतील पायपिंग करून घ्यायची होती मम्मी, पण लॉकडाऊन लागल्यामुळे. लॉकडाऊन लागलाय ना. हे इथे आपल्या गाडग्यावर कोण आले बघ, काव्य आली आहे. मम्मी झाडं लावणं इझी आहे, झाडं लावणं इझी आहे, पण त्याच्या पाठी मेहनत भरपूर आहे. आता हे आपल्याला जेमतेम 5 वर्ष तरी शिपत राहायचं आहे पाणी. पाणी शिंपायला त्याला वेळ लागतो. कमीत कमी येणाऱ्या 20 दिवस तरी शिंपायचं. हा, तर ते मजबूत राहतं. तर लॉकडाऊन असल्यामुळे आम्हाला पायपिंग करता येत नाही, कारण आम्हाला प्लंबर पण नाही मिळत आहे आणि सामान पण नाही मिळत आहे. बालदी पकडायची, त्याच्यात टाकायची गरज नाही, कारण ओव्हरफ्लो झाला ना. हा, ते पाणी त्याच्यामध्ये बेसिनचं पाणी जातोच आहे. इकडे बघा काय करायचं, ते पाणी हे दुसऱ्या माडामध्ये ओतायचं. असं घ्यायचं, त्याला थोडं ओतलं. आता ही बालदी अर्धी आहे म्हणून, अर्धी आहे म्हणा, तर भरलेली फुल भरलेली असते म्हणून गावची माणसं पातळ असतात. काय ना, आता कोण काम करायला मागत नाही जास्त. आता इथे बघा मम्मी पाणी भरते. परत मी तुम्हाला सांगतो, जर डोक्याने काम केलं तर किती पैसे वाचतात भरपूर. आणि आता जे खड्डे मारायला मला प्राइस सांगितली होती ते 3-4 जणांना म्हणजे विचारून आणि चांगले शोधून मी सर्व काम 30% प्राइस वाचवली ना. 7 माड आणि 1 झाड आणि बाकी फुल झाडांचं कन्स्ट्रक्शन करायला किती खर्च एक्झॅक्ट झाला. तरी जर मला आता विचारताय तर आतापर्यंत 44,000 रुपीज खर्च झालेत यासाठी. कारण खड्डे मारणंच 25,000चे खड्डे पडले मला मारायला, कारण खड्डे कातळ आहे ना, हे माती जमीन नाही, खड्डे मारणंच भारी पडला याच्यात. आणि 10,000ची तर माती आणि 5,000ची चिरा, 15,000. बघा झाडांना वाळू पण आहे, नंतर सिमेंट आहे. सिमेंटची पण 1 पोती 2 पोत्या मला 760 रुपीजला पडले. आता हेच जर मी कॉन्ट्रॅक्ट दुसऱ्याला दिला असतं ना मम्मी, 1 लाख रुपये मागितले असते. पण आपण कितीला करून घेतलं, म्हणजे ॲव्हरेज पण म्हणजे ओव्हरऑल पण बघितलं तर 50,000 खर्च झालेत. ह्याच्यात आपण किती वाचवले, 50,000. तर इथे बघा आमचे झाडं लागलेली आहेत, माडं, आणि त्याला आम्ही नावं पण डिसाईड केली. एकदम सोपी नावं आहेत आणि लक्षात ठेवायला पण एकदम सोपे आहेत. ह्याला नाव काय दिलं आपण? सा. बाटली पडली आमची, 6 बोलल्यावर पडली. आता इकडे बघा, हा 6 आमचा. हा कोणता झाड आहे? हा छोटा नारळचा. ह्याचं नाव काय? रे. आता सर्वांना माहिती पडेल पुढे काय काय नाव आहेत ते. ह्याचं नाव आता बघा, सा रे ग. हा हा प. हा ध. त्याचं नाव नी. आणि तिकडे आहे ते कलमाचं झाड, आंब्याचं झाड, ते सा. आता पाणी कुठल्याला नाही घातलंय ते आपण ओळखायचं. हा, रेला पाणी घातला काय, ग ला पाणी घातला, ते असं नावाने पाणी घालायचं. आणि हे बघा, हे पाणी जर दिसतंय वेस्ट पाणी असं आहे. आता त्याला पायपिंग करायची आता नेक्स्ट, बरोबर ना मी? बरोबर. आज आमचा ड्रम बघा खाली आहे, पाणी नाही आलंय आज. पाणीच नाही आलं आमचं, संपला पाणी. आता पाणी येणार आहे 5:30ला. आला तर आला, नाही तर उद्या येईल. आता नाहीतर उद्या. म्हणून बघणाऱ्यांनी, आपले व्ह्यूअर जास्त आहेत, कोणीच पाणी वेस्ट करू नका प्लीज.
आम्हाला आता इथे खूप वांदे झालेत आमचे. आता माहिती पडतं ना पाण्याची व्हॅल्यू किती आहे. हा. फक्त पण मी जास्त पाणी वापरतच नाही. आपण नाही मुंबईला पण आपण नाही वापरत. हां आपण वेस्ट नाही करत, पण आपण सांगू शकतो ना आपल्याकडे व्ह्यूअरशिप खूप आहे. इथे बघा, याचं नाव पण सा. ह्याचं पण नाव सा. सा. आमचे नावं देण्याची पद्धत कशी वाटली? सा त्या पहिल्या माडापासून सा सारे गम पदनी नी सा. सा. नमस्ते. आता आमचं काम सगळं झालेलं आहे. आता मी निघालो. हवा इथे किती मस्त येते ना मम्मी. त्याला आहे ना बंद करताना चावी नाही लागत. फक्त खोलताना चावी पाहिजे. पण त्याच्या आधी आपण आहे ना आठवणीन चावी पहिली खिशात घ्यायची. बरोबर. नाहीतर चावी आतमध्ये राहायची आणि आपण बंद करायचो. बाईकवर लोक येतात आपल्या बरोबर. बाईकवरती जाऊया का चालत? चालत सर. आता ज्या कामासाठी आम्ही आलो होतो ना ते आमचं काम सगळं झालेलं आहे. आणि माणसं विचारतील मम्मी ही माती काय करणार आहे? ही माती आमचे नेबर्स घेणार आहे त्यांची भराव टाकायला मम्मी आहे ना. त्यांचं घर जरा खाली आहे ना, मग ते जरा वरती करण्यासाठी ही माती ते यूज करणार आहे. आमचा टेम्पररी गेट. गेट लावायचं आहे आपला, पण आता लॉकडाऊन आहे ना त्याच्यामुळे ते राहिले. आता बघा आपण इथे उभे आहे. हा आपला घर, हा रस्ता गेला. आता आम्ही बरोबर तिकडे जाणार आहे. तो घर दिसतोय, माझा बोट आहे तिकडे, तिकडे जाणार आहे आम्ही. आता आपलं घर कुठे आहे? तिकडे हे बघा कोपऱ्यातून दिसतंय येलो येलो. अर्ध्या रस्त्यावर आलो आम्ही. येलो येलो कुठून पण. आता इकडे खाली जायचं आपल्याला, खाली स्टोपमध्ये. चल आपल्या दारात जो रस्ता आता आपण टर्न घेतला. आम्ही तो बोट दाखवला तो इथे होता ना. हे गावोगावी असं असतं ना मम्मी. हे बॉर्डर हे कसले झाड आहे? ते काटेरी झाडं ना. कसली? निवगुडाची काटेरी झाडं ना. काटेरी. आणि त्याच्या आतमध्ये बघा हे सर्व ना सर्व आंब्याची बाग आहेत. सर्व आंब्याची झाडं. आता तू बाहेर कशासाठी आली होती? दूध घ्यायला आलेली. हे कसलं दूध आहे पण? हे म्हशीचं दूध. म्हशीचं दूध अर्धा लिटर. एकदम घट्ट असतो ना यांचं दूध. एकदम घट्ट आहे बघा. 30 रुपये अर्धा लिटर. जवळ आहे ना आपल्याकडून 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. लवकर. काय सहज आला तर 2 मिनिटं. एका हा रस्ता इकडे एंड झाला आणि तो रस्ता मी बोर्ड दाखवला तर तो हा रस्ता. पप्पू आता दूध ठेवायला गेलाय खिडकीतून. आतमध्ये खिडकीमध्ये दूध ठेवेल आणि खिडकी बंद करेल. आता बाहेर आल्यासारखं जरा घराच्या भोवती राऊंड मारते ना. त्यांच्यात बघ काय आणि वासरू आहे. कुठे? चपात्या आवडतात. नैवेद्य असायचा तो गुरुवारचा. हा बरोबर. गरम गरम घेऊन यायची. ती तिथं गेल्यावर तिकडून पण आली होती. फुलझाडं बघा. तुमच्याकडे आजीबाईंचा. होय मस्त आहेत नाही हे. मस्त वाटतं ना मी हे वाला. गावाकडून आणलेली होती कणबती. फुलं बघ किती मस्त आहे. तेव्हा ते काकी फुल दाखवतात आहे. हा बघा फुल मस्त आहे ना. भरपूर येऊन गेली त्यांना. आणि ही जागा आहे ना अशी ताईला आवडते सारवलेली. हो आम्ही सारवतोच अगदी. हे बघा अजून एक आलं. हे पण हे बैल आहे. पाडा आहे तो. पाडा आहे. मोठा बैल होईल. छोटा बैल. मोठा नाही झाला. मोठा झाला की तो बैल आणि छोटा आहे म्हणजे पाडा. डॉगला कसं पप्पी असतं छोटासा पप्पी तसं. आता हा शॉर्टकट आहे बघा. हे बघा हे आमच्या एरियामध्ये असे शॉर्टकट आहेत. गावातले शॉर्टकट आहे ना मम्मी. आमची इथे वॉकिंग झाली आहे. चांगलं फिरून आलेलो आहे. पाय मोकळे चांगले झाले आहे. आणि इथल्या इथे फिरत होतो. इथे स्ट्रेट. कुठे गेलेलो नाही लांब. इथे जवळच फिरत होतो. आता आपण एक रेसिपी बघूया. कोणती रेसिपी? चिकू मिल्कशेक. काल्यावर पाय नाही द्यायचं. नाही जमत ना ते. लागलं बघ. आउट झाली. चावी आता तुम्हाला मी एक मस्तपैकी रेसिपी दाखवते. दूध पिशवी. दूध पिशवी आहे ना इथे. खिडक्या खोलूया. किती वाजले बघा.
म्हशीचं दूध, घट्ट दूध. हा. गायचं नाही, म्हशीचं आहे आधी ना. पहिला गरम करते. झालं का दूध गरम? दूध गरम करायला ठेवलाय आणि चिकू स्वच्छ धुवून आहे ना त्याची वरची साल काढून घेते. तोपर्यंत मी इकडे वेस्ट वॉटर सर्वांना घातलं बघा, झाडांना घातलं बघा वेस्ट वॉटर. हे चिकूची वरची सालं काढून घेतली. तू हे साला का काढली पण? ते मग आहे ना तो मिल्कशेक आहे ना तो खरखरीत लागतो खाताना. बघा तुम्ही असं सुद्धा घेऊ शकता आणि साला सकट पण घेऊ पण मला शकतो. साल हवी मम्मी. तुला साला हवी? हा टाक. पण धुतलेली आहे मी टाकू शकते. हा मी साडी सकटच काढतो. हा चालेल. मला मिल्कशेक ना, चिकूचा मिल्कशेक फक्त बिया काढायचे, हा चांगलं धुवायचं, बिया काढायचे आणि तशाच तसंच मी टाकतो. दूध बघ वरती आला. आपण साडी सकटच घ्यायचं म्हणजे सर्व न्यूट्रिशन मिळतं आपल्याला मम्मी. चालेल. आज पप्पू तुम्हाला चिकूचा मिल्कशेक करून दाखवतोय. एकदम इझी आहे. एकदम इझी आहे, त्याला काही टेन्शन नाही, कसलं करायचं खटपट नाही जास्त. मला समजा भूक लागली तर असंच करतो ना मी. हां म्हणून म्हटलं तू मला करून दाखवायला पाहिजे. समजा तुम्ही कधी चिकू आणले ना तर असं करा. पण हे कसं गावी जर तुम्ही गावी जात असाल ना तर डायरेक्ट जर तुम्हाला म्हशीचं दूध मिळत असेल ना तर तसंच घ्या है ना. हां पॅकेट दूध अवॉइडच करा जेवढं जमेल तेवढं. म्हणजे फ्रेश आहे ना मी हे. हां फ्रेश आहे आणि दूध आहे ना गरम करून घेतलेलं आहे, गरम करून थंड केलेलं दूध आहे. थंड झालेलं आहे. ह्याच्यात काय आम्ही पाणी बिणी टाकायचं नाही. पाणी नाही टाकायचं. आता हे पूर्ण अर्धा लिटर आहे. अर्धा लिटर दूध आहे. आणि त्याच्यात 2 चिकू. 2 चिकू. जर त्यांना कोणाला साली नको असेल तर नाही टाकायचं. साली नको तर साली काढायचे, मी काढले तसे. पण पप्पूला साली सकट आवडतं, मी तुम्हाला साल काढून दाखवली. हे साल नाही टाकली आता. हां आणि हे आता साली टाकतोय. आणि त्यात काय टाकायचं आपल्याला? थोडीशी वेलची पावडर 2-3 चिमटी टाकायची. 1 2 बस. 3 टाकतो अशी. 3 चिमटी वेलची पावडर. एकदम सोपी रेसिपी आहे. आता याच्यात काय करतात मम्मी, कोणकोणती माणसं ना साखर टाकतात. हा साखर नाही टाकायची, मी साखर नाही टाकत कारण आपण जे चिकू घेतलेले आहेत ना ती गोड आहेत. गोड आहेत एकदम. आता हे आपल्या नवीन मिक्सर मध्ये बघ मुंबईला घेतला होता माहिती आपण. होय. हे आपण वरतून बघू शकतो. हा. झाकण काढायचं, पूर्ण आतून खोलायची गरज नाही. झालेलं आहे. आणि तुम्ही विचाराल मम्मी पिते की नाही. मम्मी मिल्कचे प्रोडक्ट नाही पियत. हा दूध नाही मला चालत. मम्मी लॅक्टोज इंटॉलरंट आहे, म्हणजे दूध प्रोडक्ट मम्मीला नाही चालत. हा साखर पण टाकायची गरज नाही, एकदम नॅचरली गोड झाले. होय ना. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट मध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, घंटी वाजवा. तू पण बोल. बाय बाय. बाय बाय.